पर्यटकांक संद दिवपा खातीर गोंयकार दर फावटी नेटान तयारी करतात. देखूनच देश विदेशांतल्यान कितलेशेच पर्यटक गोंयांत येवन पर्यटनाचो आनंद घेत असतात. ते खातीर अन्न महोत्सवा सारखे हे महोत्सवाचे आयोजन शारांत करिनासतना गोंयच्या गांवगिऱ्या वाठारांत केलें जाल्यार सोंपें जातलें आनी पर्यटनाक लेगीत चालना मेळटली अशें केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नायकान सांगलें. आयतारा मोर्जे वाठारांत अन्न महोत्सवाचें उक्तावण केले उपरांत तो उलयतालो. टुरिझम जर वाढवायचं असेल, पर्यटन जर वाढवायचं असेल तर निश्चितपणे अशा तऱ्हेच्या कार्यक्रमाची इथं आवश्यकता आहे. इथं हजारो पर्यटक बाहेरच्या देशातून इथं येतात आणि मला वाटतं वर्ष इथं थांबण्याचं कारण ही जागा, ही माती, हे लोक त्यांना आवडलेले असतात. त्यामुळे अशा याच्यातून आपली फूड संस्कृती काय आहे हे सुद्धा जर आपण त्यांना दाखवून दिलं, काय त्यांना माहितीच नसतं. जे काय हॉटेलमध्ये जे काय पदार्थ मिळतात, खेड्यात अशा तऱ्हेची एक चांगल्या पद्धतीची फूड संस्कृती आपली आहे, अन्न संस्कृती आहे. त्याच्यातून चांगले पदार्थ घेतात असं त्याची ओळख त्यांना निमित्ताने होईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे हे शोधात अशा पद्धतीचे जे काय मेजवानी आहे ती अशा कार्यक्रमातून ते आपल्या या पर्यटनाचा आणि सगळ्या गोव्याची चर्चा ते तिथं करणार आहेत. आणि त्यामुळे अशा फूड फेस्टिवलची अशा कार्यक्रमाची गरज आहे. आज मला खूप आनंद वाटला की दुकाने आपले लोकल सॅल्फन ग्रुप याचा त्याने भाग घेतलेला आहे. कारण हे जे कष्ट करतात त्यांना जर 4 पैशाची जर मदत मिळाली तर त्यांची कुटुंब एक सेल्फ हेल्प ग्रुप कमीत कमी 20 कुटुंब असतात. त्या सेल्फ हेल्प ग्रुपाच्या माध्यमातून ती कुटुंब आपल्या पायावर उभी राहू शकतात. एवढं महत्त्व आहे.